माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। माझ्या चॅनलचं नाव आहे सिंपल मॅथ। या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहत राहा। पहा, त्रिकोण एम एन पी, त्रिकोण एम एन पी च्या कोन एन चा एन क्यू हा दुभाजक आहे। कोन एन चा एन क्यू हा दुभाजक आहे। जर एम एन बरोबर 5, पी क्यू पी एन बरोबर 7, एम क्यू बरोबर 2.5 तर क्यू पी काढा। पहा, त्रिकोण दिलेला आहे आणि त्या एन चा एन क्यू हा दुभाजक आहे। एम एन बरोबर 5, पी एन बरोबर 7, एम क्यू बरोबर 2.5 ही मापे दिलेली आहे। तर क्यू पी हा काढायचा आहे। हा असा तिसरा प्रश्न आहे। त्यानुसार आपण आकृती पाहूया। पहा, आकृती दिलेली आहे। त्रिकोण एम एन पी हा त्रिकोण दिलेला आहे आणि एन एम 5 दिलाय, एन पी 7 आहे, क्यू एम किंवा एम क्यू 2.5 आहे। तर क्यू पी ची लांबी आपल्याला काढायची आहे। पण त्यांनी ऑलरेडी आपल्याला सांगितलेलं आहे की कोन एन चा हा कोन एन इथं चा दुभाजक एन क्यू आहे। दुभाजक म्हणजे दोन भाग केलेत कोणाची, त्याच्यामुळे ह्या बाजू प्रमाणात आहेत। ऑलरेडी काय सांगितले, बाजू प्रमाणात आहेत। तर एन पी ची लांबी आपल्याला काढायची आहे। मग त्यानुसार आपण बाजू आता प्रमाणात घेऊ। पहा, एम क्यू भागिले क्यू पी, एम क्यू भागिले क्यू पी बरोबर एम एन भागिले एन पी त्रिकोणाच्या कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार। आता याच्यामध्ये यांच्या काय ठेवायच्या, त्यांच्या किमती ठेवायच्या आहेत। हा, आता आपल्याला ऑलरेडी किमती दिलेल्या आहेत प्रश्नामध्ये, आपल्याला दुसऱ्या घ्यायच्यात का नाही। आता एम क्यू ची किंमत दिली 2.5। पहा, एम क्यू ची किंमत किती दिली, 2.5। आता क्यू एम काढायचा आहे। पहा, क्यू एम आपल्याला काढा म्हणून सांगितले। क्यू एम जशाला तसा ठेवला, हे बरोबरचं चिन्ह आहे, बरोबरचं चिन्ह लिहिलं। आता एम एन ची लांबी दिली आपल्याला 5, इथं 5 लिहिलं आणि पी एन ची लांबी दिली 7। मॅडम पीएम नाही क्यूपी काढायचंय। क्यू पी काढायचंय। पी एम ची किंमत दिलेली आहे, किंमत किती दिली, 7। हॅलो मॅम। हा हा, बोल मनमत। ते तसं डायरेक्ट लिहायचं का कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार? हा, डायरेक्ट लिहायचं, कारण हा कोन दुभाजक ऑलरेडी आहे। आहे म्हणजे बाजू प्रमाणात आहे। आलं का लक्षात? हे काय मग सांगितले आणि वाक्य, त्याच्या आधी हा त्रिकोण याच्या असे समरूप आहे। हा समरूप आहे। ते समरूप म्हणजे प्रमाणाचा मूलभूत प्रमेयानुसार तो उदाहरण आहे। ते कसं आहे, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार उदाहरण आहे आणि हे त्रिकोणाच्या कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार आहे। आलं का लक्षात? हा, त्याच्यामध्ये कसं बाजू जर समान असतील तर ते प्रमाणात आहे आणि इथं कोन दुभाजक आहे, कोन दुभाजक आहेत तर बाजू प्रमाणात आहे। तर मग या क्यू पी ची लांबी काढा म्हणून सांगितले। बाकीच्या किमती दिल्यात, एम क्यू ची किंमत दिली, एम एन ची किंमत दिली आणि एन पी ची किंमत दिली आणि त्या किमती आपण याच्यामध्ये काय केलेल्या आहेत, ठेवून दिलेल्या। काय केलं का आपण दुसरं, हा आता काय करायचं, तिरकस गुणाकार करायचा। 2.5 गुणिले 7। आपसात बोलू नका, मला प्रश्न विचारा। हा, आपसात बोलू नका, मला समजत नसेल तर सांगा।
हा 2.5 गुणिले 7 यांचा गुणाकार करायचा आणि QP गुणिले 5 यांचा गुणाकार करायचा. तिरकस गुणाकार, त्याला काय म्हणायचं? तिरकस गुणाकार करायचा. पहा 2.5 गुणिले 7 गुणिले 5 गुणिले QP. आता हे 5 कसे येतं? गुणाकारात आहे आणि इकडं आले, बरोबरच्या इकडं आल्यानंतर भागाकारामध्ये. पहा हा हे भागाकारात आले. 5 एक 5, 5 5 25. 5 एक 5, 5 5 25. इथं आले 5, 0.5 25. हा 5 आले, 5 7 35. मग गुणाकार करायचा, इथं 5 उरले आणि हे 7, 5 7 35 आणि एका स्थळांतर दशांश आहे, इथं एका स्थळांतर दशांश द्यायचा. लक्षात आलं? म्हणजे QP ची लांबी आली 3.5. QP ची लांबी किती आली? 3.5.